पहले थोड़ा आगे साइड में ले बाद में उठाओ मासु आणि पुढे घे. ना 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 मासु पुढे घे. तू हात करणार खूप बाहेर काढ, खूप बाहेर काढ. थोडा लूज कर. खूप बाहेर काढ, खूप बाहेर काढ. बाहेर काढ. थोडा लूज कर, लूज कर. अभी बीच में लेंगे ना ना अभी ಹ್ಯಾಂಡ್ ಬ್ರೇಕ್ ಓಡ್ ಮಾರ ಹ್ಯಾಂಡ್ ಬ್ರೇಕ್ ಓಡ್ ಮಾರೋದು ಹ್ಯಾಂಡ್ ಬ್ರೇಕ್ ಓಡ್ ಗಾಡಿದು वो सेंटर में डालने का अभी गाड़ी पहिले घे. हां हां घे घे. रोड घे.